आपण लहानपणी किंवा आता देखील अनेक वेळा एक म्हण ऐकली असेल, डवळ्या शेजारी बांधला पवळा वाण नाही पण गुण लागला. त्याचं झालं असं की सोशल मीडियावर आता दिवसेंदिवस अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. जगातील 7 आश्चर्य कमी की काय, त्यातही ही असली आश्चर्य येऊन समोर पडतात. बरं, व्हिडिओ नसता तर आपण त्यावर विश्वासही ठेवला नसता, पण आता इथं दडदडीत पुरावाचा येणार आहोत. कोणत्या जातीचा पक्षी हे तर मला काय माहीत नाही, पण हा पक्षी त्या कुत्र्यांसोबत चांगला जन्मल्यापासून राहत असावा. हे कुत्रे जसं भुंकत आहे अगदी तसंच हुबेहूब हा पक्षीसुद्धा भुंकतोय. बरं, याला आता ओरडतंय म्हणावं की भुंकतंय म्हणावं तेच कळाना, पण भुंकत आहे असं समजून आपण त्याला भुंकतोय असं म्हणूया. आहे की नाही आश्चर्य? आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता या पक्ष्याचा आव केवढा, ताव केवढा आणि त्या कुत्र्याचा जबडा केवढा. एका खेळण्यासोबत हे 2 बहादर खेळत आहे, पण पक्षी बिनधास्तपणे त्याला नडतोय. या कुत्र्याला फक्त जबडा ओढून एक घास घेतला तरी पक्ष्याचा कार्यक्रम होऊन जाईल, पण नाही, मीच डॉन असं म्हणणारा हा पक्षी दिसतोय. खरं तर हे व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी असतात, पण याने आपला ताण थोडा हलका होतो आणि दिवसही आनंदात जातो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे जर असे भन्नाट व्हिडिओ असतील तर आम्हाला आमच्या व्हॉट्सअपला पाठवा. आम्ही नक्की ते सर्वांसोबत शेअर करू. धन्यवाद.